कराड तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रम जाहीर। कराड तालुका तहसीलदार कार्यालयात उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी। कराड तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे। कराड तालुका हा लोकसंख्येच्या दृष्टीने मोठा तालुका आहे। कराड तालुक्यात कराड उत्तर दक्षिण असे मतदारसंघ येतात। 2 आमदार 1 खासदार या तालुक्यात आहेत। तालुक्यात सध्या ग्रामपंचायत निवडणूक रणधुमाळी सुरू झाली आहे। आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणूक आमदारकीची रंगीत तालीम इथे पाहावयास मिळत आहे। निवडणुकीत ग्रामपंचायतीचा आखाडा मात्र विधानसभेचा असल्याचे चित्र दिसून येत आहे। मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या महाराष्ट्रभर गाजत असताना ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवारांसाठी डोकेदुखी ठरू शकतो। मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय वातावरण तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे तापलेले असताना मनोज जरांगे पाटील यांची सभा दहिवडी येथे होणार आहे। मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असल्या कारणाने सभेकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे। दुसरीकडे आरक्षण नाही तर नेते मंडळींना गावात प्रवेश नाही अशी भूमिका अनेक गावातील मराठा समन्वय समितीने घेतली आहे। त्यामुळे नेते मंडळींना आगामी विधानसभा निवडणुकीत अडचण निर्माण होणार हे नक्की असे जाणकारांचे मत आहे। न्यूज मराठी लाईव्ह प्रतिनिधी श्री राहुल पवार, कराड।